विद्यार्थी मित्रांनो, समोर तुम्हाला काही ऑब्जेक्ट ड्रॉइंग दिसत आहे. यामध्ये स्टीलचा डब्बा, डांगर भोपळ्याची फोड आणि एक चहाचा कप याचे आपण या भागामध्ये रेखाटन करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा हॉलमध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू 3 वस्तूचा समूह समोर मांडलेला असतो आणि त्याचं तुम्हाला रेखाटन आणि रंगकाम करायचं असतं. पहिल्या भागामध्ये मी शीतलकुमार गोरे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील पहिला पेपर ऑब्जेक्ट ड्रॉइंग स्टील लाईफ या दोन्ही परीक्षेसाठी आजचे हे रेखाटन अत्यंत उपयुक्त असे ठरणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण रेखाटन करणार आहोत. भौमितिक आकारांचा उपयोग करून रेखाटन सोप्या पद्धतीने मी कसं करून दाखवतोय ते आपण पाहायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे. यातला कुठलाही भाग मिस करायचा नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नव्यानेच असाल तर यूट्यूबवरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. चला रेखाटनाला सुरुवात करूया. रेखाटनासाठी मी HB पेन्सिल घेतलेली आहे आणि काही भौमितिक आकाराचा उपयोग म्हणजे उभ्या आयताचा उपयोग करून इथे मी रेखाटनास सुरुवात केली आहे.
अशा प्रकारे हे वस्तुचित्र आपण रेखाटन करून पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या वस्तुचित्राचा वॉटर कलर मधील रंगकामाचा भाग दुसरा हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहावा. त्याचा तुम्हाला या परीक्षेमध्ये उपयोग होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्सच्या माध्यमातून मला कमेंट करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.